तर विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मी सतीश कुमार कांबळे, आबासाहेब मराठे, आर्ट्स अँड न्यू कॉमर्स सायन्स कॉलेज, गाझियापूर. तर आजच्या ऑनलाईन लेक्चरमध्ये आज आपण BSc फर्स्ट इयर सेमिस्टर फर्स्ट मध्ये असलेला थिअरी पेपर फर्स्ट USPH 101 म्हणजेच क्लासिकल फिजिक्स हा पेपर आपण शिकत आहोत. त्यामध्ये चॅप्टर क्रमांक 2 जो की इलास्टिसिटी असा आहे तो आज आपल्याला या ठिकाणी स्टार्ट करायचा आहे. तर या चॅप्टरमध्ये असलेले जे कंटेंट्स आहेत ते तुम्हाला स्क्रीनवरती इथं दिसतील. त्यापैकी म्हणजे रिव्ह्यू ऑफ इलास्टिक कॉन्स्टंट्स, वाय म्हणजे यंग्स मॉड्युलस, के, त्याच्यानंतर ईटा अँड सिग्मा, अशा पद्धतीने आपल्याला हे इलास्टिक कॉन्स्टंट ह्याचं रिव्ह्यू या ठिकाणी आपल्याला पाहायचं. म्हणजे थोडक्यात इंट्रोडक्टरी भाग आहे हा. याच्याबद्दल आपल्याला बेसिक अशी माहिती घ्यायची आपल्याला. तर हे जे काही इलास्टिक कॉन्स्टंट्स आहेत त्याच्याबद्दल ह्या चॅप्टरमध्ये आपल्याला सुरुवातीला बेसिक अशी माहिती घ्यायची आहे. तर मागच्या वर्षी म्हणजे HSC मध्ये तुम्ही याबद्दल शिकलेला आहात. फक्त या ठिकाणी थोडंसं आपल्याला रिव्ह्यू या ठिकाणी आपल्याला स्टडी करायचा आहे. त्याच्यानंतर ह्यामध्ये असलेला जो टॉपिक आहे तो म्हणजे इक्विव्हॅलन्स ऑफ शिअर स्ट्रेन टू कॉम्प्रेशन अँड एक्सटेन्शन स्ट्रेन्स असा आहे. तर हे पण आपल्याला या ठिकाणी शिकायचं आहे. त्याच्यानंतर जे काही इलास्टिक कॉन्स्टंट्स आहेत त्यांच्यामध्ये नेमका काय संबंध आहे, द रिलेशन बिटवीन इलास्टिक कॉन्स्टंट्स, हे आपल्याला या ठिकाणी बाय कॅल्क्युलेशन या ठिकाणी आपल्याला स्टडी करायचं आहे. ठीक आहे. आणि नंतर आपल्याला खूप असं मोठं असं छान असं सुंदर असं डेरिव्हेशन या ठिकाणी काढायचं आहे फॉर द कपल ऑफ ट्विस्ट. ठीक आहे. कपल फॉर ट्विस्ट इन सिलेंडर हे आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. तर अशा पद्धतीनं हा चॅप्टर आपल्याला शिकायचा आहे. तर या ठिकाणी सुरुवातीला आपण घेऊया इंट्रोडक्शन. तर आपल्याला माहिती आहे इंट्रोडक्शन मध्ये इलास्टिसिटी म्हणजे नेमकं काय आहे. तर आपण हा इलास्टिसिटी हा चॅप्टर शिकत आहोत म्हणून या ठिकाणी पहिल्यांदा आपण इलास्टिसिटी काय ते आपण थोडक्यात समजून घेऊ. तर मागच्या वर्षी तुम्ही शिकलात HSC मध्ये, अगदी कन्सेप्ट तोच आहे, फक्त थोडंसं या ठिकाणी पुढचा भाग किंवा मॉडिफिकेशन या ठिकाणी आपल्याला ह्या वर्षी आपल्याला शिकायचं आहे. तर या ठिकाणी इलास्टिसिटी म्हणजे नेमकं काय. इट इज नथिंग बट द प्रॉपर्टी ऑफ ईच अँड एव्हरी बॉडी by virtue of which a body regains its original shape and size as soon as the deforming forces are removed. तर एखादी बॉडी असेल, कुठलीही बॉडी किंवा एखादं म्हणजे ठीक आहे एखादी वस्तू असेल तर त्या वस्तूची एक प्रॉपर्टी असते. कोणती प्रॉपर्टी असते. इट रिगेन्स इट्स ओरिजिनल डायमेन्शन्स as soon as we remove the deforming forces applied. तर एखाद्या बॉडीला आपण डिफॉर्मिंग फोर्स म्हणजे काय, तर असा फोर्स की त्या बॉडीच्या शेप आणि साईज मध्ये तो बदल घडवून आणू शकेल, असा फोर्स ज्याला की आपण डिफॉर्मिंग फोर्स असं म्हणू. म्हणजेच एखाद्या बॉडीमध्ये जर डिफॉर्मेशन घडून आणत असेल एखादा फोर्स तर अशा फोर्सला आपण डिफॉर्मिंग फोर्स असं म्हणायचं. आणि हा डिफॉर्मिंग फोर्स अप्लाय केल्याच्या नंतर त्या बॉडीमध्ये त्याचा शेप आणि साईज म्हणजेच डायमेन्शन मध्ये बदल घडतो. आणि जसं आपण डिफॉर्मिंग फोर्स काढून घेतो पुन्हा ती बॉडी आपल्या पहिल्या स्थितीमध्ये मूळ स्थितीमध्ये येते. म्हणजे इट रिगेन्स इट्स ओरिजिनल डायमेन्शन्स आफ्टर द रिमूव्हल ऑफ डिफॉर्मिंग फोर्सेस. असं जर प्रॉपर्टी असेल बॉडीची तर त्या प्रॉपर्टीला इलास्टिसिटी असं म्हणतात. समजा इन केस बॉडी इफ इट डझंट रिगेन्स इट्स ओरिजिनल डायमेन्शन्स, समजा ती बॉडी डिफॉर्मिंग फोर्सेस काढून टाकल्याच्या नंतर सुद्धा आपलं ओरिजिनल डायमेन्शन किंवा ओरिजिनल फॉर्म मध्ये जर येत नसेल, ती बदललेल्या स्थितीतच असेल, तर अशा बॉडीजना अशा बॉडीज मधली इलास्टिसिटी प्रॉपर्टी कमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. ठीक आहे.
So elasticity is nothing but the property of the body by virtue of which a body regains its original dimensions, that is the shape and size, as soon as the deforming forces are removed. आता या चॅप्टर मध्ये आपण इलास्टिसिटी काय असते ते समजून घेतलंय. आता या चॅप्टर मध्ये जे काही बेसिक घटक आहेत म्हणजे बेसिक डेफिनेशन्स आहेत, काही घटक काही गोष्टींचे बेसिक डेफिनेशन्स आहेत ते आपल्याला ह्या ठिकाणी पहिल्यांदा स्टडी करावे लागेल आणि नंतर आपल्याला पुढे ह्या चॅप्टर मध्ये आपल्याला जावं लागेल. तर ह्या ठिकाणी बेसिक घटक अगदी थोडक्यात ह्या ठिकाणी आपण डिफाईन केलेले आहेत. जे जे आवश्यक आहेत तेवढेच फक्त आपण ह्या ठिकाणी घटक आपण घेतलेले आहेत. त्यापैकी एक म्हणजे स्ट्रेस. तर स्ट्रेस म्हणजे काय? तर स्ट्रेस म्हणजे काय? इट इज नथिंग बट द रेशिओ ऑफ द डिफॉर्मिंग फोर्सेस अँड द एरिया ऑफ द बॉडी. ज्या पृष्ठभागावर ज्या एखाद्या बॉडीच्या ज्या पृष्ठभागावर डिफॉर्मिंग फोर्स ऍक्ट होतो त्या पृष्ठभागाचा एरिया आणि डिफॉर्मिंग फोर्स जो ऍक्ट झालेला आहे त्याचा अमाऊंट म्हणजे अमाऊंट ऑफ द डिफॉर्मिंग फोर्स डिवायडेड बाय एरिया, हा जो रेशिओ आहे त्याला म्हणायचं स्ट्रेस. तर या ठिकाणी डिफॉर्मिंग फोर्स जेवढा आपण ऍक्ट करत आहोत एखाद्या बॉडीवरती तितक्याच प्रमाणामध्ये त्या बॉडीच्या आतमध्ये इंटरनल रिस्टोरिंग फोर्स सेटअप होतो. ठीक आहे. एखाद्या बॉडीला एखाद्या म्हणजे by applying the force if we press a body then inside the body the same amount of force is generated and which is called as the internal restoring force. आणि हा इंटरनल रिस्टोरिंग फोर्स आणि अप्लाइड डिफॉर्मिंग फोर्स जो आहे तो एकमेकांच्या अपोजिट डायरेक्शन मध्ये असतील. ठीक आहे. पण अमाऊंट त्यांचा किंवा मॅग्निट्यूड काय असेल इक्वल असेल. म्हणजे डिफॉर्मिंग फोर्सेस आर नथिंग बट द इंटरनल रिस्टोरिंग फोर्सेस, म्हणजे तेवढ्याच अमाऊंट ऑफ फोर्स त्या ठिकाणी जनरेट होतो. ज्या प्रमाणामध्ये डिफॉर्मिंग फोर्स ऍक्ट होतो अगदी त्याच मॅग्निट्यूडचा पण ऑपोजिट डायरेक्शन मधला इंटरनल रिस्टोरिंग फोर्स त्या बॉडीमध्ये सेटअप होत असतो. म्हणून या ठिकाणी डिफॉर्मिंग फोर्स मॅग्निट्यूडच्या संदर्भात विचार करता दोन्ही इक्वल आहेत. तर या ठिकाणी स्ट्रेस म्हणजे काय? इंटरनल रिस्टोरिंग फोर्स डिवायडेड बाय एरिया ऑफ द बॉडी. ठीक आहे. आणि या ठिकाणी डिफॉर्मिंग फोर्स म्हणा किंवा इंटरनल रिस्टोरिंग फोर्स म्हणा किंवा अप्लाइड फोर्स म्हणा. ठीक आहे. म्हणजे स्ट्रेस इज नथिंग बट द रेशिओ ऑफ द अप्लाइड फोर्स पर युनिट एरिया. ठीक आहे. पण आणखी स्ट्रेसेस हे 3 पद्धतीचे असतात. आपण पाहूया एका पाठोपाठ एक. आणखीन आपल्याला इलास्टिसिटी बद्दल थोडंसं सांगता येईल. ते म्हणजे कुठलीही फिजिकल बॉडी किंवा कुठलीही फिजिकल बॉडी ही परफेक्टली असं रिजिड नसते. नो फिजिकल बॉडी इज परफेक्टली रिजिड. आता समजा एखादा फोर्स समजा त्या बॉडीवरती ऍक्ट केला. वेन अ फोर्स acts on a body it undergoes a certain deformation. ठीक आहे. आता मी सांगितलं तुम्हाला it undergoes a certain deformation if a body completely recovers its shape when the deforming forces are removed. We can say then the body is said to be perfectly elastic. ठीक आहे. आता याच्यामध्ये आपण अनेक धातू पाहिलेत, अनेक पदार्थ पाहिलेत. ह्याच्यामध्ये हायली इलास्टिक असं बॉडी कोणती आहे किंवा हायली इलास्टिक मटेरियल असं कोणतं आहे तर तुम्हाला ते माहिती असलं पाहिजे. तर या ठिकाणी मी सांगेन की या ठिकाणी जे काही स्टेनलेस स्टील जे आहे इट इज हायली इलास्टिक. ठीक आहे. म्हणजे सगळ्यात जास्त म्हणजे इलास्टिसिटी प्रॉपर्टी स्टील मध्ये पाहायला भेटते. सो वी कॅन से स्टील इज अ हायली इलास्टिक बिकॉज इट रिटर्न्स टू इट्स ओरिजिनल शेप इवन आफ्टर बीइंग सब्जेक्टेड टू लार्ज फोर्सेस. ठीक आहे. तसंच मोस्ट ऑफ दी बॉडीज आर परफेक्टली इलास्टिक विद इन अ लिमिटेड रेंज ऑफ द फोर्सेस. आणि ह्या ठिकाणी एका विशिष्ट रेंजमध्येच जर समजा फोर्स ऍक्ट केला तर तेवढ्याच फोर्ससाठी ते इलास्टिसिटी प्रॉपर्टी दाखवतात काही बॉडीज. बट बियॉन्ड दॅट लिमिट दे लुजेस देअर इलास्टिसिटी प्रॉपर्टी. ठीक आहे. सो इन रिगेनिंग द ओरिजिनल शेप देअर इज द इंटरनल इलास्टिक फोर्स.
and the net internal elastic force acting per unit area of the surface over which the deforming force is applied is called as stress. ठीक आहे. तर आता या ठिकाणी आपण स्ट्रेसची डेफिनेशन पण शिकलेली आहे. तर या ठिकाणी द नेट इंटरनल इलास्टिक फोर्स ऍक्टिंग per unit area of the surface over which the deforming force is applied is called as stress. त्याच्यानंतर स्ट्रेस बद्दल आणखी थोडीशी आपल्याला माहिती घेता येईल. युनिट, त्याच्या युनिट बद्दल. द युनिट्स ऑफ द स्ट्रेस आर दोज ऑफ काय असतील मग युनिट्स काय असतील. द युनिट्स ऑफ द स्ट्रेस आर दोज ऑफ प्रेशर. ठीक आहे. दॅट इज न्यूटन पर मीटर स्क्वेअर. ठीक आहे. तर या ठिकाणी अप्लाइड फोर्स त्याचं एकक किंवा युनिट जे आहे ते न्यूटन असेल आणि एरियाचं युनिट ते म्हणजे मीटर स्क्वेअर म्हणजेच न्यूटन पर मीटर स्क्वेअर म्हणजेच द युनिट्स ऑफ द स्ट्रेस आर दोज ऑफ प्रेशर. ठीक आहे. आणि न्यूटन पर मीटर स्क्वेअर हे एमकेएस सिस्टीम मध्ये असेल युनिट त्याचं आणि सीजीएस सिस्टीम मध्ये जे काही स्ट्रेसचं युनिट असेल ते म्हणजे डाइन्स पर सेंटीमीटर स्क्वेअर. ठीक आहे. आणि त्याचा डायमेन्शनल फॉर्म्युला स्ट्रेसचा काय असेल तर तो म्हणजे आपण या फॉर्म्युल्यावरून काढू शकतो किंवा न्यूटन पर मीटर स्क्वेअर ह्या फॉर्म्युल्यावरून किंवा या युनिटवरून आपण त्याचा डायमेन्शनल फॉर्म्युला काढू शकतो किंवा स्ट्रेस इज इक्वल टू अप्लाइड फोर्स पर युनिट एरिया किंवा डिवायडेड बाय एरिया ह्या फॉर्म्युल्यानं आपण त्याचा डायमेन्शनल फॉर्म्युला काढू शकतो. तर ते डायमेन्शनल फॉर्म्युला असेल m⁻1 l⁻⁻1 आणि t⁻². तर या ठिकाणी जे काही स्ट्रेसेस आहेत स्ट्रेसेस काय करतात. द स्ट्रेसेस ब्रिंग्स अबाउट चेंजेस इन द शेप ऑर साइज. ठीक आहे. शेप ऑर साइज ऑफ द बॉडी. ठीक आहे. शेप आणि साइज SHAPE शेप आणि साइज SIZE दोन्ही शब्द आणि त्यांचे अर्थ वेगवेगळे आहेत ध्यानात घ्या. तर या ठिकाणी स्ट्रेसेस ब्रिंग्स अबाउट चेंजेस इन द शेप ऑर साइज ऑफ द बॉडी. So the change in dimensions per unit original dimension काय असेल मग हे मागच्या वर्षी शिकलेलं आहे तुम्ही HSC मध्ये चेंज इन डायमेन्शन पर युनिट ओरिजिनल डायमेन्शन हा जो रेशिओ आहे त्याला स्ट्रेन असं म्हणतात. सो इट इज द रेशिओ ऑफ टू क्वांटिटीज हॅव्हिंग द सेम डायमेन्शन्स. सो स्ट्रेन हॅज नो डायमेन्शन्स अँड युनिट्स. ठीक आहे. आणि स्ट्रेसचं युनिट काय तर न्यूटन पर मीटर स्क्वेअर हे आपण पाहिलं आताच. त्याच्यानंतर इलास्टिक लिमिट याबद्दल आपल्याला थोडक्यात सांगता येईल. इलास्टिक लिमिट म्हणजे काय मॅक्झिमम स्ट्रेस टू विच अ बॉडी कॅन बी सबजेक्टेड विदाउट परमनंट डिफॉर्मेशन इज नथिंग बट द इलास्टिक लिमिट. तर या ठिकाणी इलास्टिक लिमिट हे काय आहे एक मॅक्झिमम व्हॅल्यू आहे कशाची स्ट्रेसची एक अशी मॅक्झिमम व्हॅल्यू आहे अप टू विच हुक्स लॉ होल्ड्स गुड. ठीक आहे. आपण पुढे पाहणार आहोत ते. सो विदिन इलास्टिक लिमिट स्ट्रेस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द स्ट्रेन हे पण आपल्याला पुढे शिकायचं. तर या ठिकाणी पहिल्यांदा आपण इलास्टिसिटी म्हणजे काय हे समजून घेतलं. इट इज नथिंग बट द प्रॉपर्टी ऑफ बॉडी बाय व्हर्च्यू ऑफ विच अ बॉडी रिगेन्स इट्स ओरिजिनल डायमेन्शन्स दॅट इज शेप अँड साइज as soon as the deforming forces are removed. Further, we have studied the definition of the stress. It is the ratio of the deforming force divided by deforming force and area of the body, or we can say that the stress is nothing but the applied force per unit area. Now, the stresses are of three kinds. Now, let us study one by one these three types of the stresses. तर या ठिकाणी स्ट्रेसेसचे तीन प्रकार कोणते आहेत तर त्यापैकी पहिला म्हणजे लॉंगिट्युडिनल स्ट्रेस ज्याला की टेन्साईल स्ट्रेस असं म्हणतात. ठीक आहे. लॉंगिट्युडिनल स्ट्रेस म्हणजे लॉंगिट्युडिनल म्हणजे अलॉंग दी लाईन. ठीक आहे. अलॉंग दी लाईन स्ट्रेस. ठीक आहे. किंवा टेन्साईल स्ट्रेस. त्याच्यानंतर दुसरा भाग म्हणजे काय दुसरा प्रकार म्हणजे काय व्हॉल्यूम स्ट्रेस. ठीक आहे. म्हणजे
व्हॉल्यूमच्या बदलाशी निगडीत असलेला स्ट्रेस, तर या ठिकाणी लेंथशी निगडीत असलेला स्ट्रेस, आणि या ठिकाणी शेअरिंग स्ट्रेस म्हणजे शेपशी निगडीत असलेला स्ट्रेस. तर या ठिकाणी अशा पद्धतीने 3 स्ट्रेसचे प्रकार आहेत डिपेंडिंग अपॉन द चेंज. ठीक आहे, डिपेंडिंग अपॉन द चेंज. तर या ठिकाणी लेंथ मध्ये चेंज असेल तर लॉंगिट्युडिनल स्ट्रेस, व्हॉल्यूम मध्ये चेंज असेल तर व्हॉल्यूम स्ट्रेस, आणि शेप मध्ये चेंज असेल तर शेअरिंग स्ट्रेस. तर आता या ठिकाणी पाहिलं की आपण आत्ताच मागे स्ट्रेस म्हणजे काय, रेशिओ ऑफ द अप्लाइड फोर्स अँड एरिया. आता या ठिकाणी जर समजा अप्लाइड फोर्स जर समजा डिफॉर्मेशन घडवत असेल, ठीक आहे, डिफॉर्मेशन कोणत्या पद्धतीचं, तर लेंथ मध्ये जर बदल घडवत असेल अप्लाइड फोर्स, ठीक आहे, तर अशा स्ट्रेसला लॉंगिट्युडिनल स्ट्रेस असं म्हणायचं. त्याच पद्धतीनं जर अप्लाइड फोर्स हा बॉडीच्या व्हॉल्यूम मध्ये बदल घडवत असेल तर त्याला व्हॉल्यूम स्ट्रेस असं म्हणायचं. आणि अप्लाइड फोर्स हा जर समजा बॉडीच्या शेप मध्ये बदल घडवून आणत असेल तर अशा स्ट्रेसला शेअरिंग स्ट्रेस असं म्हणायचं. तर मॅथमॅटिकली याची डेफिनेशन कशी करायची, इफ द बॉडी इज इन द फॉर्म ऑफ वायर अँड द अप्लाइड फोर्सेस प्रोड्युसेस अ चेंज इन इट्स लेंथ, then such kind of the stress is said to be the longitudinal stress or a tensile stress. ठीक आहे. Again, now आता volume stress. If a body is in the form of, समजा आता एखादा व्हॉल्यूम असेल, कशाचं तर व्हॉल्यूम असेल, क्यूब असेल किंवा एखादा बॉल असेल, ठीक आहे. इफ अ बॉडी इज changing or we can say if the applied forces produces a change in the volume, then such kind of the stress is said to be volume stress. आणि shearing stress म्हणजे काय, if the applied forces produces the change in the shape, then in that case we define the shearing stress. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे 3 प्रकार या ठिकाणी स्ट्रेसचे आहेत. त्याच पद्धतीनं स्ट्रेन आपल्याला डिफाइन करता येईल. स्ट्रेस म्हणजे काय, अप्लाइड फोर्स पर युनिट एरिया. त्याच पद्धतीनं स्ट्रेन म्हणजे काय, चेंज इन डायमेन्शन पर युनिट ओरिजिनल डायमेन्शन, हा रेशिओ म्हणजे स्ट्रेन. So, strain is related with change in the dimension of the body. ठीक आहे. ओरिजिनल डायमेन्शन काहीतरी असेल, आफ्टर ऍप्लिकेशन ऑफ द डिफॉर्मिंग फोर्स डायमेन्शन मध्ये काहीतरी बदल घडत असेल तर अशा केसमध्ये आपण स्ट्रेन डिफाइन करू शकतो. ठीक आहे. सो वी कॅन से स्ट्रेन इज द रेशिओ ऑफ चेंज इन डायमेन्शन अँड ओरिजिनल डायमेन्शन. ओके. So we can say, in other words, stresses brings about changes in the shape or size of the body. The change in dimensions per unit original dimension is called as strain. It is the ratio of two quantities having the same magnitude. ठीक आहे. चेंज इन डायमेन्शन जे मॅग्निट्यूड असेल तेच मॅग्निट्यूड ओरिजिनल डायमेन्शन या घटकाचं असेल, म्हणून या ठिकाणी स्ट्रेन ही काय युनिट लेस किंवा डायमेन्शन लेस क्वांटिटी असेल. ठीक आहे. तर या ठिकाणी स्ट्रेन डिफाइन केलेला आहे. त्याच ज्या पद्धतीनं स्ट्रेसचे 3 प्रकार आपण पाहिले, अबाउट चेंज इन लेंथ, अबाउट चेंज इन व्हॉल्यूम, अबाउट चेंज इन शेप, त्याच पद्धतीनं स्ट्रेनचे सुद्धा 3 प्रकार या ठिकाणी पडतात, अबाउट चेंज इन लेंथ, अबाउट चेंज इन व्हॉल्यूम आणि अबाउट चेंज इन शेप. ठीक आहे. तर हे 3 घटक आपण एका पाठोपाठ एक पाहूया. तर पहिला आहे पहिल्या पद्धतीचा स्ट्रेन किंवा पहिल्या प्रकारचा स्ट्रेन, तो म्हणजे इफ देयर इज अ चेंज इन लेंथ देन द स्ट्रेन इज कॉल्ड एज लॉंगिट्युडिनल और टेन्साईल स्ट्रेन. स्ट्रेस प्रमाणेच या ठिकाणी सुद्धा 3 प्रकार या ठिकाणी स्ट्रेनचे पडतात. ठीक आहे. लॉंगिट्युडिनल स्ट्रेस आणि इकडे लॉंगिट्युडिनल स्ट्रेन, टेन्साईल स्ट्रेन किंवा टेन्साईल स्ट्रेस मध्ये. त्याच पद्धतीने व्हॉल्यूम स्ट्रेस, इकडे व्हॉल्यूम स्ट्रेन, इकडे
शेअरिंग स्ट्रेस, इकडे शेअरिंग स्ट्रेन. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला स्ट्रेनचे 3 प्रकार आपल्याला पाहता येतील. So, if there is a change in length, then the strain is called as the longitudinal or tensile strain. Again, if there is a change in the volume, the strain is called as volume strain. And last one is nothing but, last type of the strain is nothing but, if there is a change in the shape of the body, the strain is called as shearing strain or shear. तर अशा पद्धतीनं स्ट्रेनचे 3 प्रमुख प्रकार या ठिकाणी पडतात. त्यानंतर आपण पाहूया इलास्टिसिटी मधला सगळ्यात महत्वाचा घटक तो म्हणजे इलास्टिक लिमिट. तर या ठिकाणी लिमिट म्हणजे काय, इलास्टिक लिमिट जे आहे ते अतिशय या ठिकाणी महत्वाची भूमिका निभावतं. तर या ठिकाणी इलास्टिक लिमिट म्हणजे काय, इट इज द मॅक्झिमम व्हॅल्यू ऑफ द स्ट्रेस. ठीक आहे, मॅक्झिमम व्हॅल्यू ऑफ द स्ट्रेस अप टू विच हुक्स लॉ होल्ड्स गुड. ठीक आहे. तर या ठिकाणी विदिन इलास्टिक लिमिट, जे काही इलास्टिसिटी आहे ती विदिन इलास्टिक लिमिटच असेल आणि त्या विदिन इलास्टिक लिमिटमध्येच हुक्स लॉ डिफाईन होऊ शकतो, केला जातो. तर या ठिकाणी इलास्टिक लिमिट म्हणजे काय, द मॅक्झिमम स्ट्रेस टू विच अ बॉडी कॅन बी सबजेक्टेड विदाउट अ परमनंट डिफॉर्मेशन. ठीक आहे. त्या ठिकाणी परमनंट डिफॉर्मेशन म्हणजे काय, तर एखाद्या बॉडीवरती समजा आपण प्रेशर टाकला, दबाव टाकला. ठीक आहे, एखाद्या बॉडीवरती दबाव टाकला आणि ती बॉडी आणि ते दबाव टाकलेला जो फोर्स आहे, डिफॉर्मिंग फोर्स तो आपण काढून घेतला, तर समजा बॉडी इफ इट डझंट रिगेन्स इट्स ओरिजिनल शेप अँड साईज आफ्टर द रिमूव्हल ऑफ द डिफॉर्मिंग फोर्स, तर ते त्यावेळेस अशा केसमध्ये आपण काय म्हणू शकतो, तर ती बॉडी ही परमनंट डिफॉर्मेशन स्टेटमध्ये गेलेली आहे. ठीक आहे. समजा एखादी बॉडी डिफॉर्मिंग फोर्स अप्लाय केलेला काढून घेतल्याच्या नंतर पुन्हा आपल्या ओरिजिनल शेप आणि साईज मध्ये रिगेन होत असेल, तर अशा केसमध्ये आपण म्हणायचं ती बॉडीमध्ये इलास्टिसिटी आहे. ठीक आहे. तर ह्या ठिकाणी म्हणजे परमनंट डिफॉर्मेशन जर असेल तर त्या ठिकाणी इलास्टिसिटी ब्रेक होते. ठीक आहे. तर हे एका विशिष्ट लिमिट, इलास्टिसिटीच्या एका विशिष्ट लिमिट पर्यंत शक्य आहे. समजा आता एखादी बॉडी आहे, आपण ताणत गेलो तिला, एखादं म्हणजे कुठलं तर एखादी बॉडी आहे, आपण समजा काय म्हणू शकतो आपण, स्टेनलेस स्टीलची एक पट्टी घेतली, आपण पट्टीला आपण वाकवलेली आहे, वाकवतो आहे आणि सोडून देतो. वाकवून त्याला सोडून द्यायचं आहे, म्हणजे काय होईल, तर त्या ठिकाणी पुन्हा त्याच्या इलास्टिसिटीमुळे काय होईल, ती स्टेनलेस स्टीलची पट्टी जी आहे ती पुन्हा आपल्या ओरिजिनल स्टेटमध्ये येईल. असं काही वेळ चालेल, पण आपण आणखी जास्त प्रमाणामध्ये डिफॉर्मिंग फोर्स आपण ऍक्ट केल्याच्या नंतर वाकवत गेलो, एक स्टेज अशी येईल की ते पुन्हा आपल्या मूळ स्थितीमध्ये येणार नाही, म्हणजे त्या ठिकाणी परमनंट डिफॉर्मेशन घडलं असं आपल्याला म्हणता येईल आणि त्या ठिकाणी इलास्टिसिटी ब्रेक झाली असं म्हणते. सो इलास्टिसिटीचं एक मॅक्झिमम लिमिट आहे, तर ते लिमिट जे आहे त्याला म्हणायचं इलास्टिक लिमिट, द मॅक्झिमम स्ट्रेस टू विच अ बॉडी कॅन बी सबजेक्टेड विदाउट परमनंट डिफॉर्मेशन, अँड दिस इज नथिंग बट द इलास्टिक लिमिट. आता ह्या इलास्टिक लिमिट मध्ये आपल्याला हुक्स लॉ डिफाईन करता येतो. तर हुक्स लॉ काय सांगतो, हुक्स लॉ स्टेट्स दॅट किंवा विदिन द इलास्टिक लिमिट स्ट्रेस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द स्ट्रेस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द स्ट्रेन. ठीक आहे. हुक्स लॉ अतिशय सिंपल आहे. हुक्स लॉ अगदी ध्यानात ठेवायचं आपल्याला. हुक्स लॉ विदिन इलास्टिक लिमिट डिफाईन होतो आणि तो काय डिफाईन करतो किंवा तो काय स्टेट करतो, विदिन इलास्टिक लिमिट स्ट्रेस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द स्ट्रेन. विदिन इलास्टिक लिमिट जसं स्ट्रेस वाढत जाईल तसं स्ट्रेन हे वाढत जाते. ठीक आहे, विदिन इलास्टिक लिमिट. आणि नंतर समजा बियॉन्ड द इलास्टिक लिमिट, तर या ठिकाणी इलास्टिसिटी प्रॉपर्टी ब्रेक होते. तर हे स्ट्रेस इज प्रपोर्शनल टू स्ट्रेन ही लागू पडत नाही बियॉन्ड द इलास्टिक लिमिट. सो विदिन द इलास्टिक लिमिट स्ट्रेस इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द स्ट्रेन. आता हे प्रपोर्शनॅलिटी आपण साइन काढून टाकलं आणि इक्वॅलिटी साइन आपण या ठिकाणी दिलंय, म्हणजे स्ट्रेस इज इक्वल टू, वी हॅव टू मल्टिप्लाय दिस टर्म बाय सम कॉन्स्टंट. ठीक आहे. सो स्ट्रेस इज इक्वल टू कॉन्स्टंट इंटू स्ट्रेन.
ठीक आहे. आता या ठिकाणी कॉन्स्टंट जे आहे ते कॉन्स्टंट आपण इकडे घेतलं आणि इकडे आपण स्ट्रेनला इकडे आणलं, म्हणजे स्ट्रेस डिवायडेड बाय स्ट्रेन इज इक्वल टू कॉन्स्टंट. हा एक रेशिओ किंवा हे एक इक्वेशन आपल्याला ह्या ठिकाणी भेटलेलं आहे किंवा एक फॉर्म्युला आपल्याला ह्या ठिकाणी भेटलेला आहे. म्हणजे रेशिओ ऑफ स्ट्रेन अँड स्ट्रेन इज नथिंग बट द कॉन्स्टंट व्हॅल्यू. ठीक आहे. आणि हे जे काही कॉन्स्टंट आहे हे कॉन्स्टंट हे इलास्टिसिटी मध्ये महत्वाची भूमिका निभावते आणि या कॉन्स्टंटला काय म्हणतात, मॉड्युली ऑफ इलास्टिसिटी किंवा मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी. ठीक आहे. मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी आपण पाहिलं स्ट्रेसचे 3 प्रकार आहेत, डिपेंडिंग अपॉन लाईन म्हणजे अलॉंग लाईन म्हणजे लॉंगिट्युडिनल स्ट्रेस, त्याच्यानंतर व्हॉल्यूम स्ट्रेस, त्याच्यानंतर शेअरिंग स्ट्रेस. त्याच पद्धतीने स्ट्रेनचे 3 प्रमुख प्रकार आपण पाहिले, लॉंगिट्युडिनल स्ट्रेन, व्हॉल्यूम स्ट्रेन आणि शेअरिंग स्ट्रेन. म्हणजे लेन्थशी निगडीत असलेला बदल असेल तर त्या ठिकाणी लॉंगिट्युडिनल, व्हॉल्यूमशी बदल असेल व्हॉल्यूमशी निगडीत असलेला बदल असेल तर त्या ठिकाणी व्हॉल्यूम स्ट्रेस, आणि या ठिकाणी जर समजा काय म्हणतो आपण त्याला शेपशी निगडीत बदल झालेला असेल तर त्या ठिकाणी शेअरिंग स्ट्रेस किंवा शेअरिंग स्ट्रेस असं स्ट्रेन असं डिफाईन होतं. तर डिपेंडिंग अपॉन द चेंज, ठीक आहे, कोणत्या पद्धतीचा चेंज घडलेला आहे त्या पद्धतीनुसार ह्या कॉन्स्टंटचे सुद्धा 3 प्रकार पडतात. म्हणजे हा ठिकाणी कॉन्स्टंट आहे त्याला आपण काय म्हणलं, मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी असं म्हणलेलं आहे. ठीक आहे. आणि मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी डिपेंडिंग अपॉन द चेंज, कोणत्या पद्धतीचा चेंज आहे त्यानुसार मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटीचे सुद्धा 3 प्रकार पडतात. ठीक आहे. सो स्ट्रेस डिवायडेड बाय स्ट्रेन इज इक्वल टू कॉन्स्टंट, हे इक्वेशन किंवा हा फॉर्म्युला कुठून भेटला आपल्याला, फ्रॉम हुक्स लॉ, because stress is proportional to the strain within elastic limit. So stress is equal to constant into strain. So constant is equal to stress divided by strain. So this constant is known as modulus of elasticity and it depends upon the material of the body. ठीक है. आता depending upon the types of stress and strain, there are 3 types of elastic constants. तर या ठिकाणी हे जे काय आहे कॉन्स्टंट मॉड्युलस म्हणजे मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी, याला इलास्टिक कॉन्स्टंट असे म्हणतात. तर या ठिकाणी डिपेंडिंग अपॉन द चेंज और डिपेंडिंग अपॉन द स्ट्रेस और स्ट्रेन, टाइप ऑफ द स्ट्रेस और टाइप ऑफ द स्ट्रेन, द इलास्टिक कॉन्स्टंट हॅज ऑल्सो 3 कॅटेगरीज. आणि हे 3 प्रकार जे आहेत ते आपल्याला आपल्या या ठिकाणी शिकायचे आहेत. So depending upon the types of the stress and strain, there are 3 types of modulus of elasticity or the 3 types of elastic constants. ठीक आहे. मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटीला इलास्टिक कॉन्स्टंट असं सुद्धा म्हणतात. तर या ठिकाणी मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी 3 प्रकारचे आपल्याला या ठिकाणी शिकायचे आहेत. तर या ठिकाणी पहिला प्रकार जो आहे तो म्हणजे यंग्स मॉड्युलस, जो की Y ह्या सिम्बॉलने आपल्याला दाखवता येतो. तर या ठिकाणी आपण सुरुवातीला आपण पाहिलं आहे सिलेबस मध्ये रिव्ह्यू ऑफ इलास्टिक कॉन्स्टंट्स, जे काही इलास्टिक कॉन्स्टंट्स आहेत Y, K आणि इटा, हे जे काय आहेत ते ह्या ठिकाणी आपल्याला शिकायचे. सो the first elastic constant or the first modulus of elasticity is called as the Young's modulus and it is indicated by the symbol capital Y. So the modulus of elasticity, ठीक है, the modulus of elasticity which is related with the changes in the length. ठीक आहे. आपण पहिला प्रकार पाहिला स्ट्रेसचा, लॉंगिट्युडिनल स्ट्रेस, आणि पहिला प्रकार स्ट्रेनचा तो म्हणजे लॉंगिट्युडिनल स्ट्रेन. ठीक आहे. समजा स्ट्रेस आणि स्ट्रेन यांचा रेशो म्हणजे कॉन्स्टंट ऑफ इलास्टिसिटी, ठीक आहे, किंवा मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी. आता या ठिकाणी मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी म्हणजे काय, यंग्स मॉड्युलस असेल, कॅपिटल Y असेल, तर या ठिकाणी तो कशाशी निगडीत आहे, चेंज इन लेंथशी, म्हणजे लॉंगिट्युडिनल स्ट्रेस डिवायडेड बाय लॉंगिट्युडिनल स्ट्रेन असं असेल तर त्या ठिकाणी जे काही इलास्टिक कॉन्स्टंट डिफाईन होईल त्याला म्हणायचं यंग्स मॉड्युलस. ठीक आहे. किंवा जे काही मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी डिफाईन होईल त्याला म्हणायचं यंग्स मॉड्युलस.
तर अशा पद्धतीनं द मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी विच इज रिलेटेड विथ द चेंजेस इन लेंथ इज कॉल्ड एज द यंग्स मॉड्युलस and it is the ratio of the longitudinal stress to the longitudinal strain. ठीक आहे. आता या ठिकाणी मॅथमॅटिकली हा यंग्स मॉड्युलस कसा एक्सप्रेस करायचा, कसा डिफाइन करायचा ते पाहूया आपण. सो कॅपिटल Y इज इक्वल टू लॉंगिट्युडिनल स्ट्रेस डिवायडेड बाय लॉंगिट्युडिनल स्ट्रेन. Y म्हणजे काय, मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी जे की लेंथशी निगडीत आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी आपण मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी इज इक्वल टू स्ट्रेस डिवायडेड बाय स्ट्रेन आहे. तर या ठिकाणी यंग्स मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटीचा पहिला प्रकार जो की लेंथशी निगडीत आहे, म्हणून या ठिकाणी लॉंगिट्युडिनल स्ट्रेस डिवायडेड बाय लॉंगिट्युडिनल स्ट्रेन असं आपल्याला लिहिता येईल. So Young's modulus is defined as it is the modulus of elasticity which is related to the changes in the length. Okay, and it is nothing but, or it is defined as the ratio of the longitudinal stress to the longitudinal strain. Mathematically कसा एक्सप्रेस करायचा आता, तर या ठिकाणी लॉंगिट्युडिनल स्ट्रेस, तर आपण पाहिलं स्ट्रेस म्हणजे काय, स्ट्रेस म्हणजे काय ते पाहिलं आपण. Stress is nothing but the applied force किंवा deforming force किंवा internal restoring force per unit area, म्हणजे force divided by area अशा पद्धतीचं म्हणजे स्ट्रेस हे डिफाइन केलं आपण. तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला ते लिहिता येईल लॉंगिट्युडिनल स्ट्रेस म्हणजेच फोर्स डिवायडेड बाय एरिया. ठीक आहे. त्याच्यानंतर लॉंगिट्युडिनल स्ट्रेन ते म्हणजे काय, ओरिजिनल डायमेन्शन डिवायडेड बाय चेंज इन डायमेन्शन डिवायडेड बाय ओरिजिनल डायमेन्शन स्ट्रेनचा फॉर्म्युला. आणि या ठिकाणी लॉंगिट्युडिनल स्ट्रेन म्हणजे काय, चेंज इन लेंथ डिवायडेड बाय ओरिजिनल लेंथ. ठीक आहे. तर या ठिकाणी स्मॉल एल हे समजा चेंज इन लेंथ असेल आणि कॅपिटल एल हे जर समजा ओरिजिनल लेंथ असेल तर त्यांचा रेशिओ स्मॉल एल डिवायडेड बाय कॅपिटल एल म्हणजे लॉंगिट्युडिनल स्ट्रेन. ठीक आहे. आता या ठिकाणी आपण हे ठेवलेले आहेत किमती. सो लॉंगिट्युडिनल स्ट्रेस इज नथिंग बट फोर्स divided by area and longitudinal strain is nothing but change in length divided by original length. आणि याला सिम्प्लिफाय केलेला आहे पुन्हा F into L divided by A into L अशा पद्धतीने. ठीक आहे. सो here F is nothing but the deforming, आणि ह्या ठिकाणी deforming force आहे नक्कीच, पण ह्या ठिकाणी तो म्हणजे स्ट्रेचिंग फोर्स आहे जो की एखाद्या मेटलला किंवा धातूला तो स्ट्रेच करतो. ठीक आहे. सो इट इज नथिंग बट द स्ट्रेचिंग फोर्स. And it is acting normally. Okay, acting normally over a section of the area E. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं F is nothing but the deforming force which is also the stretching force acting normally over a section of area A. Capital L is nothing but the original length and small l is the length change or the change in the length due to the stretching force. तर अशा पद्धतीने यंग्स मॉड्युलस आपण डिफाइन केलेलं आहे.